नमस्कार. माझ्या अधिकारी ब्लॉग्स या नवीन यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज मी माझी पहिली रेसिपी आमच्या गावाकडची बांबूची भाजी म्हणजे ज्याला आम्ही गावाकडे शेणसुद्धा म्हणतो ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आय होप तुम्हाला ती आवडेल. चला तर पाहूयात ही भाजी कशी तयार करायची. ही बघा शेण आणून मी एका भांड्यात भिजत ठेवली आहे. बघा किती सुंदर दिसते, पांढरी शुभ्र. आता ती मी एका चाळणीत घेऊन ती स्वच्छ धुवून घेते आणि त्याचं पाणी काढून टाकते. पाणी काढून झाल्यानंतर ती मी एका कुकरमध्ये घेतलेली आहे आणि त्या कुकरमध्ये आता ती शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालणार आहे. पाणी घालून झाल्यानंतर आता कुकरचं झाकण व्यवस्थित बंद करून तो कुकर मी गॅसवर 5 शिट्या येईपर्यंत तिशीन शिजवून घेणार आहे. कुकर थंड झाल्यानंतर कुकरचं झाकण आपण ओपन करून घेऊयात आणि ती जी शिजलेली शीन आहे ती एका चाळणीत ओतून घेऊयात. बघा मस्त अशी शीन शिजलेली आहे. दाबून बघूयात आपण. आता ही शीन आपण चांगली अशी पिळून घेऊयात जेणेकरून त्याचं पूर्ण पाणी निघून जाईल आणि एका चॉपरवर घेऊन ती छान अशी कट करून घेऊयात. जास्त बारीक नाही केली तरी चालेल. व्यवस्थित अशी कट झाली की मग ती आपण त्यानंतर ती आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि आता पाहूयात आपल्याला काय साहित्य लागतं. कांदा घेतलेला आहे, लसूण, मिरची आणि कढीपत्ता आणि फोडणीसाठी हिंग घेतलेला आहे. आता एका कढईमध्ये सगळं साहित्य घालून छान असं परतून घ्यायचं आहे. कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला ते छान परतायचं आहे. आता आपण पाहू शकता कांदा छान असा परतलेला आहे. त्याचा रंगसुद्धा छान असा आलेला आहे. आता आपण यामध्ये आपले जे काही मसाले आहेत ते टाकून घेऊयात. यासाठी आपल्याला लागणारे हळद आणि गरम मसाला. हळद साधारण 1 चमचा टाकूयात आणि गरम मसाला अर्धा चमचा आणि ते छान असं परतून घेऊयात. हळद आणि गरम मसाला पूर्ण कांद्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. 1 मिनिट तरी आपण ते छान असं परतून घेऊयात. हळद आणि गरम मसाला व्यवस्थित असा कांद्यामध्ये मिक्स झाल्यानंतर आपण त्यात आपली शिजवलेली शीन टाकूयात आणि ती शीन अशी व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात जेणेकरून त्याला हळद आणि गरम मसाला छान असा लागला पाहिजे. आपली जी शींद आहे ती कांद्यात संपूर्ण एकजीव झाली पाहिजे. तिथपर्यंत आपण ती परतणार आहोत. छान अशी परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये चवीपुरती मीठ घालणार आहोत. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा परतून घेऊयात आणि ती छान अशी शिजवून घेऊयात. आता आपली शींद आता छान अशी शिजलेली आहे. मस्त अशी टेस्टी अशी शींद. आता आपण ती सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. बघा किती सुंदर अशी शींद झालेली आहे, टेस्टी सुद्धा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू. टाटा, बाय बाय.